नमस्कार मित्रांनो. आपल्या आयुष्यामध्ये काही काही अनुभव असे असतात की आयुष्यभर आपण त्या भयानक अनुभवांना कधीच विसरू शकत नाही. तसाच एक अनुभव मी तुम्हाला आज सांगणार आहे. तो अनुभव माझ्या आयुष्यामध्ये मी लहान असताना घडला होता. म्हणजे साधारणतः माझं वय त्यावेळी 10-12 वर्षाचं असेल. आई वडील दोघे पण शेतमजुरी करायचे. गावातल्याच एका मोठ्या जमीनदाराच्या शेतावर आमचं पूर्ण कुटुंब कामासाठी राहत होतं. राहायला पण घर वगैरे नव्हतं, म्हणून आम्ही त्या जमीनदाराच्या मळ्यातल्या घराच्या जवळ एक छोटंसं पत्र्याचं शेड वजा घर बनवून राहिलेलो होतो. आणि आमच्या घराला चिटकूनच शेतमालकाची पण एक खोली होती. त्या खोलीमध्ये शेतमालकाची म्हातारी आई राहत असायची. त्या म्हातारीला गावातल्या घरी राहायला आवडत नव्हतं, तिला शेतामध्ये राहायला आवडायचं. शेतमालकाचा मळा म्हणजे खूपच दाट झाडं, आजूबाजूला झुडपांची दाटी. तिथून गावापर्यंत जायचं म्हणजे फरलांगभर अंतर पार करून जायला लागायचं. वाटेमध्येच मधून एक ओढा पण लागायचा. आता एक दिवशी वडिलांना एका महत्त्वाच्या कामासाठी लांबच्या गावी जावं लागणार होतं. जवळजवळ 2-3 दिवस त्यांचा तिकडंच मुक्काम पडणार होता. तसं वडील मला आणि आईला सोडून जाणार म्हणल्यानंतर मला थोडंसं टेन्शन आलं. आणि त्यात वडील घरी असले की थोडंसं हायसं वाटायचं. पण शेतमालकाची आई म्हणजे ती म्हातारी असल्यामुळं आम्हाला एवढी भीती वाटली नाही. पण एक 2-3 दिवस झालं त्या म्हातारीची पण तब्येत थोडीशी खराब होती. आई पण तिला म्हणाली होती की तुम्ही दवाखान्यामध्ये जाऊन चेकअप करून या. पण त्या म्हातारीनं काहीतरी कारणं सांगून दवाखान्यात जायचं टाळलं. आता त्या दिवशी मला वाटतं सोमवारचा दिवस असेल. आम्ही सगळेजण जेवण करून झोपलो होतो. म्हातारी पण जेवण करून तिच्या घरामध्ये झोपली होती. नेहमीप्रमाणे तिचं घोरणं चालूच होतं. तिच्या घोरण्याची मला खूपच भीती वाटायची. पण आता हे सगळं रोजचंच असल्यामुळं मला त्या घोरण्याची सवय झालेली होती. आणि मला वाटतं 10-10:30 वाजता माझा डोळा लागलेला असावा. आणि अचानक आम्हाला एक वेगळाच आवाज आला, कुणीतरी उचकी दिल्यासारखा. तो आवाज पहिल्यांदा एकदा आला, पण पुन्हा मात्र लागोपाठ तो उचकी दिलेला आवाज यायला लागला. तशी आई एकदम धडापडीनं उठली आणि पळत पळतच ती दरवाजा उघडून बाहेर गेली. मी पण लगबगीनं उठून आईच्या मागं पळालो. आई आता बाहेर जाऊन त्या म्हातारीच्या खोलीजवळ गेली. म्हातारीच्या खोलीचा दरवाजा उघडाच होता. मी आणि आई तो दरवाजा उघडून आतमध्ये गेलो, तर आतमध्ये म्हातारी मोठमोठ्याने उचक्या द्यायला लागली होती. आई तिच्या जवळ गेली आणि तिचं अंग चोळायला लागली, तिची विचारपूस करायला लागली. पण म्हातारीच्या तोंडातून मात्र शब्दच फुटत नव्हता. तिचे डोळे उघडे होते, पण तिला बोलता येत नव्हतं. आणि अचानकच तिनं आमच्यासमोर एक मोठी उचकी दिली आणि ती एकदम शांत झाली. तसं आईच्या चेहऱ्यावर मला भयंकर भीती दिसली. आईचं अंग थरथर कापायला लागलं. आई माझ्याकडे बघत म्हणाली, बाळा, म्हातारी गेली की रे? तसं माझ्या पायातलं अवसानच गळालं. आई आता मला बघत विचारायला लागली, आता काय करायचं? एवढ्या रात्री आता मालकाला निरोप कसा द्यायचा? हे प्रेत इथं असंच ठेवून आपल्याला जाता येणार नाही. याची राखण कुणीतरी केली पाहिजे. तू एक काम कर, तू या घराच्या बाहेर उभा राहूनच या प्रेताची राखण कर. मी गावामध्ये जाऊन मालकाला सगळं सांगते. तसं मला एक धक्काच बसला, कारण एकट्यानं मळ्यामध्ये थांबणे आणि ते पण एका प्रेतासोबत हे माझ्यासाठी खूपच विलक्षण होतं. खरं तर माझे वडील असते तर तेच मालकाला निरोप सांगायला गेले असते. पण आता आमच्या दोघांचा पण नाईलाज झाला होता. आम्ही दोघं पण आता घराच्या बाहेर आलो. तसं अचानकच आभाळामध्ये विजा चमकायला लागल्या. हळूहळू रिमझिम पावसाला सुरुवात झाली. तसं आईचं टेन्शन अजून वाढलं. एकतर रात्रीची वेळ आणि त्यात हा पाऊस पण चालू झाला. आई घरातून कंदील घेऊन आली आणि ती त्या कंदिलाच्या उजेडामध्ये गावाकडची वाट चालायला लागली. थोड्या वेळानंतर आई गावातल्या ओढ्यामध्ये गेली. तसं मला तिच्याजवळचा तो कंदील आणि तो प्रकाश दिसेनासा झाला. मला माहीत होतं की गाव खूपच लांब असल्यामुळं आईला तिथं जाऊन त्या लोकांना घेऊन येण्यासाठी साधारणतः 1-1.5 तासाचा वेळ तरी लागणारच होता. मळ्यामध्ये आमच्या घरामध्ये फक्त एक बल्ब जळत होता आणि म्हातारीच्या घरामध्ये एक बल्ब जळत होता. त्या घराच्या आजूबाजूला पसरलेल्या त्या प्रकाशामुळं मला थोडंसं हायसं वाटलं. मी आता घराच्या बाहेरच अंगणामध्ये इकडं तिकडं फेऱ्या घालायला लागलो आणि आईची वाट बघायला लागलो. पण अचानकच
वातावरणामध्ये एक विचित्र बदल झाला. पावसाची रिमझिम आता थांबलेली होती, पण वारा मात्र जोरजोराने व्हायला लागला होता. तो वारा माझ्या कानाच्या बाजूने असं काही घोंगावत जात होता की तो मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असावा. घोंग घोंग घोंगावणारं ते वारं, त्यातच रातकिड्यांची होणारी किरकिर आणि घरामध्ये असणारं त्या म्हातारीचं प्रेत, यामुळं वातावरण खूपच भेसूर झालेलं होतं. अंगणात असंच फिरत असताना अचानक लांबून कुठून तरी कुत्र्यांचा विचित्रपणे रडण्याचा आवाज यायला लागला. तेवढ्यात मधूनच कुठल्या तरी उसाच्या फडातून कोल्ही पण वरडायला लागली. त्या कुत्र्यांच्या रडण्यानं आणि त्या कोल्ह्यांच्या ओरडण्यानं माझ्या काळजाला कापरं भरलं. पण आता बाहेरचं वातावरण एवढं भयानक झालं होतं की मी बाहेर थांबणं आता शक्य नव्हतं. म्हणून मी आता आमच्या खोलीमध्ये गेलो. मी आता माझ्या घराच्या उंबऱ्याजवळ बसून म्हातारीच्या घरावर लक्ष ठेवत होतो. हळूहळू अंगणातून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे माझ्या डोळ्यावर झापड यायला लागली आणि मी दारात बसूनच पेंगायला लागलो. पण तेवढ्यात एक मोठा आवाज आला, धाड. हा आवाज कशाचा होता मला काहीच कळत नव्हतं, पण त्या आवाजाने मात्र मी पुरता घाबरलो होतो आणि दचकून मी जाग्यावर उभा राहिलो. मी घरात इकडं तिकडं बघायला लागलो, पण घरामध्ये पण काहीच पडलेलं नव्हतं. मी आता माझ्या घराच्या चौकटीतूनच बाहेरच्या अंगणामध्ये वाकून बघितलं, पण तिथं पण सगळं व्यवस्थित होतं आणि मला वाटलं की कदाचित म्हातारीच्या घरामध्येच काहीतरी पडलेलं असावं. खरं तर मला म्हातारीच्या घरामध्ये जाऊन ते बघायची इच्छा नव्हती. कदाचित माझी झोप लागलेली त्यावेळी एखादं कुत्रं किंवा एखादा कोल्हा वगैरे म्हातारीच्या घरामध्ये तर शिरला नसेल ना, याची मला खात्री करून घ्यावी लागणार होती. मी आता आमच्या घरातल्या दरवाजाच्या मागची मोठी काठी माझ्या हातामध्ये घेतली आणि अंगामध्ये उसना आणून मी आमच्या घरातून बाहेर पडलो आणि हळूहळू म्हातारीच्या घराच्या चौकटीजवळ जाऊन उभा राहिलो. आतमध्ये बघायचं माझं धाडस होतच नव्हतं, पण मी धीरानं आतमध्ये वाकून बघितलं. पण आतलं दृश्य बघून माझे डोळेच विस्फारले, कारण मगाशी खाटेवर झोपलेली म्हातारी खाली जमिनीवर पडलेली होती. हे कसं शक्य आहे? मगाशी आई आणि मी म्हातारीच्या खोलीमध्ये आलो होतो त्यावेळी ती म्हातारी तिच्या खाटेवरच झोपलेली होती आणि तिथंच तिचा जीव गेलेला होता. आईनं तिच्या अंगावर पांघरून टाकलं होतं आणि आम्ही दोघं त्या घरातून बाहेर आलेलो होतो. मला हे एकदम स्पष्ट आठवत होतं. मग म्हातारी त्या खाटेवरून खाली कशी काय पडली? हे खूपच भयानक होतं. क्षणभर माझ्या काळजाचा ठोका चुकला. माझे हातपाय लटलट कापायला लागले. मी भीतीनं पूर्णपणे गोठून गेलो. एका मनाने वाटत होतं की कदाचित म्हातारी जिवंत असेल. आईनं तिचे श्वासोच्छ्वास तपासले होते त्यावेळी ते पूर्णपणे बंद होते आणि त्या म्हातारीचं शरीर पण पूर्णपणे थंड पडलेलं होतं. मग अचानकच म्हातारी जिवंत कशी होऊ शकते? मी एकदम भयभीत नजरेने त्या म्हातारीच्या खाली पडलेल्या त्या धुडाकडे बघायला लागलो. ती पालती पडलेली होती. तिच्या शरीरामध्ये कसलीच हालचाल नव्हती. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की म्हातारी जिवंत नाही, ती मेलेली आहे. मग प्रश्न हा होता की ती खाली पडली कशी? पण आता हा विचार करण्याची माझी मनस्थिती नव्हती. मी खूपच घाबरलेलो होतो. आता 2 मिनटं जरी तिथं थांबलो तर मला एखादा हृदयाचा झटका वगैरे येईल की काय, एवढी माझी अवस्था बिकट झालेली होती. म्हणून मी पळतच त्या म्हातारीच्या खोलीतून बाहेर आलो आणि पटकन माझ्या घरामध्ये पळत गेलो. मी अंग चोरून घेतलं आणि माझ्या झोपायच्या जागी जाऊन झोपलो. अंगावर पांघरून घेतलं. मला खूपच भीती वाटायला लागली होती. मला मनातून वाटायला लागलं की कधी एकदा आई परत येते. आता एकट्यानं तिथं थांबणं माझ्यासाठी शक्य नव्हतं. आता आईची वाट बघत असतानाच माझ्या कानावर अजून एक विचित्र आवाज आला आणि त्या आवाजानं माझं धाबच दणाणलं. मला असं जाणवत होतं की त्या म्हातारीच्या खोलीमध्ये कुणीतरी मोठमोठ्याने पाय आदळत आदळत चालत आहे. मला वाटलं की कदाचित गावातलं कुणीतरी आलेलं असावं. म्हणून मी दरवाजाजवळ जाऊन म्हातारीच्या घराकडे बघितलं तर तिथं मला कुणीच दिसलं नाही. म्हणजे अजून गावातून कुणी आलेलंच नव्हतं. मग म्हातारीच्या खोलीमधून हा चाललेला आवाज कसा येत होता तेच मला कळत नव्हतं. मी खूपच घाबरलो होतो. माझं डोकं भीतीने सुन्न झालेलं होतं. तेवढ्यात अचानक मला म्हातारीच्या खोलीतून कुणीतरी खोकल्यासारखा आवाज आला
मी आता कान देऊन ऐकायचा प्रयत्न करायला लागलो की कदाचित मला भास तर होत नाही आहे ना, पण तो आवाज खरोखरच येत होता. कोणीतरी म्हातारीच्या खोलीमधून हळूहळू खोकत होतं आणि हळूहळू तो खोकण्याचा आवाज चांगलाच वाढायला लागला आणि 5 मिनिटांमध्ये कोणीतरी मोठमोठ्याने खाकरायला आणि खोकरायला लागलं. एवढं विचित्र खोकणं मी आजपर्यंत कधीच ऐकलेलं नव्हतं आणि त्या खोकण्याच्या आवाजाबरोबर एक गुरगुरलेला आवाज पण मला यायला लागला. एखादं मोठं जंगली जनावर गुरगुरावं तसा तो गुरगुरण्याचा आणि तो खोकण्याचा आवाज होता. माझ्या आता लक्षात आलं, त्या म्हातारीच्या घरामध्ये काहीतरी विचित्र आहे. माझं शरीर भीतीनं एकसारखं थरथर कापत होतं आणि मी स्वतःला सावरतोय न सावरतोय तेवढ्यात मला म्हातारीच्या खोलीतून एक आवाज आला, "कुणी आहे का तिकडं? मला पाणी द्या ग्लासभर." आता या आवाजाने माझ्यातलं होतं नव्हतं ते पण अवसान गळून पडलं आणि क्षणभर मला पुन्हा वाटलं की म्हातारी कदाचित जिवंत असेल, म्हणून तर ती कदाचित खाटेवरून खाली पडली असेल, चालत असेल आणि खोकत असेल आणि मला मनापासून वाटलं की तिला खरंच पाण्याची गरज असेल. एक मन म्हणत होतं की जाऊ नको, पण दुसरं मन म्हणत होतं की तिला पाणी प्यायचं आहे आणि मी रांजणाजवळ गेलो. माझ्या घरातल्याच एका ग्लासमध्ये मी रांजणातलं थंडगार पाणी घेतलं. मी ग्लासामध्ये पाणी घेऊन थरथरत्या पावलाने म्हातारीच्या त्या खोलीकडे निघालो. म्हातारीच्या खोलीकडे जाताना मी मनात प्रार्थना करत होतो की आतमध्ये मला काही भयानक बघायला मिळू नये. मी म्हातारीच्या खोलीजवळ जाऊन उभा राहिलो आणि तिच्या खोलीचा दरवाजा आतमध्ये लोटला. आतमध्ये बघतोय तर म्हातारी तिच्या खाटेवर उठून बसलेली होती. तिनं तिची मुंडी खाली घातलेली होती. तिचे ते पिंजरलेले केस तिच्या तोंडावर पुढं आलेले होते, त्यामुळं मला तिचा चेहरा दिसत नव्हता. मी तिला म्हणालो, "आजी, पाणी पाहिजे ना तुम्हाला?" तसं ती म्हणाली, "हो, आण इकडं तो ग्लास." तसं मी थरथरत्या पावलांनी तिच्याकडं ग्लास घेऊन गेलो. तिनं आता तिची मुंडी वर केली तसे तिच्या तोंडावरचे केस बाजूला गेले आणि तिचा चेहरा माझ्या समोर आला. तिचा चेहरा एकदम पांढरा फटक पडलेला होता. डोळे एकदम पांढरे शुभ्र दिसत होते, जणू काही त्यामध्ये बुब्बुळच नसावीत आणि ती माझ्याकडे बघत खोकायला लागली. तिचे ते पांढरे बिनबुब्बुळाचे डोळे बघून माझे पाय पुन्हा लटलट कापायला लागले. तेवढ्यात ती खोकता खोकता अचानक हसायला लागली आणि हसताना मला तिचे दात दिसले. तिचे दात आज पांढरे दिसत नव्हते, ते दात पूर्णपणे काळे होते. तिचा तो पांढरा शुभ्र चेहरा, त्यावर तिचे ते काळे दात आणि काळे ओठ आणि पांढरे बिनबुब्बुळाचे डोळे हे खूपच भयानक दिसत होतं. भीतीनं माझ्या हातातला ग्लास खाली फरशीवर गळून पडला. ती मोठमोठ्याने खिदळत होती. मी भीतीनं थिजून गेलो होतो आणि एकसारखा तिच्याकडे बघत होतो. हळूच तिनं आपला उजवा हात तिच्या तोंडावर नेला आणि तिच्या उजव्या हाताच्या 3 नखांनी तिनं स्वतःच्या चेहऱ्यावर 3 मोठे ओरखडे काढले. तिच्या त्या पांढऱ्या शुभ्र चेहऱ्यावर त्या ओरखड्यामधून रक्ताचे ओघळ यायला लागले. ते दृश्य बघून आता माझी सहनशक्ती संपली होती. मी जोराने किंचाळलो आणि त्या घरातून पळतच बाहेर गेलो. आता मी मागचा पुढचा विचार न करता गावाच्या दिशेने पळायला लागलो आणि थोडंच पुढं गेलो नसेल तोच गावाकडून लोक यायला लागलेली मला दिसली. माझी आई पुढंच आलेली होती. मी जोरात जाऊन आईला मिठी मारली. आई मला विचारायला लागली, "अरे, मी तुला माळ्यात थांबायला सांगितलं होतं, तू इकडं का आलायस?" पण आजूबाजूला बरीचशी लोकं असल्यामुळं मी आईला काहीच सांगितलं नाही. सगळी लोकं आता मळ्यातल्या घराकडे पळायला लागली होती. मी आणि आई पण त्यांच्या मागोमाग मळ्यातल्या घराकडे चालायला लागलो होतो. आमचे शेतमालक आणि 3-4 पुरुष माणसं घरामध्ये गेली. त्यांच्या पाठोपाठ आई आणि 3-4 बायका पण घरामध्ये गेल्या. सगळेजण आता घरातून बाहेर आले. म्हातारी जिवंत नाही याची सगळ्यांनी खात्री केली. पण बाहेर आल्यानंतर आई मला विचारायला लागली, "अरे, म्हातारीच्या चेहऱ्यावर ते नखाने ओरबडल्यासारखे उरण कसे काय पडले? घरामध्ये काही येऊन गेलेलं काय?" आता मलाच माहिती होतं की नेमकं काय घडलं होतं, पण माझ्यावर विश्वास कोण ठेवणार होतं. त्यामुळं मी नकारार्थी मान हलवली आणि मी शांत बसलो. त्या दिवशी मी जे काय बघितलं होतं ते खूपच भयानक होतं. त्यानंतर 1 महिनाभर मला रात्रीची झोप लागली नाही. रात्री झोपलं
की मला त्या म्हातारीचा तो विचित्र चेहरा माझ्या डोळ्यासमोर दिसायचा. तिचं घोरणं मला जाणवायचं. तिचं ते खोकणं माझ्या कानामध्ये घुमायचं. पहिल्यांदा मला वाटत होतं की तो एक प्रकारचा भास होता, पण हळूहळू माझ्या आईला आणि माझ्या वडिलांना पण त्या म्हातारीचं अस्तित्व तिथं सारखंच जाणवत होतं. त्यानंतर आम्ही ते गाव सोडून दुसऱ्या गावामध्ये गेलो. पण आज जरी त्या घटनेची आठवण जरी झाली तर अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही.